चला तर मग करूया अचारी चिकन टिक्का। इथे मी 400 ग्रॅम एवढं बोनलेस चिकन घेतलेलं आहे। हे चिकन आपण मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचे, कारण ज्यावेळेस हे ग्रिल होतं त्यावेळेस हे चिकन थोडं श्रिंक होतं, म्हणून आपण ह्याचे मोठे पीसेस करून घेतलेले आहेत। आता चिकनला आपण 1 टेबलस्पून आलं आणि लसणाची पेस्ट लावूया, अर्ध्या लिंबाचा रस आणि चवीप्रमाणे मीठ। छान मिक्स करून घेऊया। हे चिकन आता आपण मॅरिनेट होण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवूया आणि तोपर्यंत आपण बेसन भाजून घेऊया। इथे 1.5 टेबलस्पून एवढा बेसन घेतलेला आहे आणि तो आपण ड्राय रोस्ट करून घेणार आहोत। आपला बेसन भाजून झालेला आहे, काढून घेऊया। हे जे मॅरिनेट केलेले चिकन आहे अर्धा तास झालाय, ते आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊया। आता आपण ह्यात दही घालणार आहोत, ज्याला आपण हंग कर्ड म्हणतो। 1 कप एवढे दही मी घालते। मिक्स करूया। काळी मिरी पावडर अर्धा टीस्पून, चाट मसाला अर्धा टीस्पून, 1.5 टेबलस्पून एवढा आपण लोणच्याचा मसाला घालणार आहोत, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची, अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून सैंधव मीठ। आपण मॅरिनेशनमध्ये ऑलरेडी मीठ घातलेलं आहे। 1 टीस्पून धणे जिरे पावडर आणि हा जो आपण बेसन भाजून घेतला होता तो बेसन घालायचं त्यात। 1 टेबलस्पूनच बेसन आधी घालणार आहोत आणि सगळ्यात शेवटी आपण घालायची आहे 1 टीस्पून कसुरी मेथी। ही कसुरी मेथी हातावर अशी चुरून घालायची आहे। ही मी थोडीशी भाजून घेतली होती, त्यामुळे त्याची पावडर पटकन होते। मिक्स करून घेऊया। आता आपण ह्यात 2 टेबलस्पून राईचं तेल घालायचं आहे। राईचं तेल जर नसेल तर साधं तेल सुद्धा वापरू शकता। मिक्स करून घेऊया। इथे आता मी रेड आणि येलो बेल पेपर घेतलेले आहेत, असे मोठे मोठे त्याचे पीसेस करून घेतलेले आहेत। तसंच कांद्याचे सुद्धा आपण असे मोठ्या मोठ्या पाकळ्या करून घ्यायचे आहेत। आता हे सगळं सुद्धा आपण ह्या मॅरिनेट केलेल्या चिकनमध्ये घालायचे। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। सगळं व्यवस्थित मिक्स झाले। आता आपण हे मॅरिनेट करण्यासाठी 1 ते 2 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहोत। जर तुमच्याकडे वेळ असेल तर आदल्या दिवशी रात्री हे सगळं चिकन मॅरिनेट करून फ्रीजमध्ये ठेवलं तर ते जास्त छान लागेल। 2 तास झालेत। आपण चिकन आता हे बाहेर काढलेलं आहे फ्रीजमधून। आता काय करायचंय, इथे मी एका बाजूला कोळसा गरम करायला ठेवलाय। हा कोळसा आपल्याला ह्याच्यात ठेवायचा आहे, त्यामुळे होतं काय की अगदी आपण बाहेरचं जे चिकन टिक्का खातो तसा त्या चिकन टिक्काला एक फ्लेवर येतो। 5 मिनिटं आपण हे स्मोक होण्यासाठी ठेवूया। 5 मिनिटं झाली आहेत। चिकन आपलं छान स्मोक झालेलं आहे। आता आपण ते शॅलो फ्राय करायचे। गॅस ऑन झालेला आहे। आता हे मी राईचं तेल घेतलं आहे। हे साधारणतः 3 टेबलस्पून एवढं तेल आहे। हे आपण पॅनमध्ये घालून घेऊया। जेव्हा आपण राईचं तेल घेतो तेव्हा ते थोडं गरम होऊ द्यायचं आहे। त्याच्यातनं जेव्हा धूर यायला लागतो तेव्हाच आपण हे चिकन त्यात घालायचं आहे। त्यामुळे होतं काय की तो राईच्या तेलाचा जो कच्चा वास असतो तो निघून जातो। हे चिकन आपण दोन्ही बाजूनी छान शिजवून घेतलेलं आहे। मस्त असा कलर आलाय। आता काढून घेऊया। आपले चिकन फ्राय करून झालेलं आहे। आता ते आपण थंड होऊ द्यायचं आहे। जर आपल्या घरी पार्टी असेल तर पूर्वतयारी म्हणून हे चिकन आपण असं फ्राय करून ठेवू शकतो आणि आयत्या वेळेस ते स्क्युअरला लावून रोस्ट करून आपण सर्व करू शकतो। आपलं चिकन थंड झाले। आता ज्या व्हेजिटेबल्स आपण ठेवल्या होत्या मॅरिनेट करायला, त्या व्हेजिटेबल्स आणि चिकन असं आपण स्क्युअरला लावून घेऊया आणि त्यानंतर आपण गॅसवर ते रोस्ट करणार आहोत।
त्यासाठी मी इथे जाळी आधीच गरम करायला ठेवलेली आहे. आपलं आचारी चिकन टिक्का रेडी आहे. आता गरम असतानाच त्याच्यावर आपण बटर लावून घेणार आहोत. कशी वाटली रेसिपी? होती की नाही सोपी?